रोजच्या पद्धतीची मेथीची भाजी खाऊन कंटाळा आला असेल तर मग या पद्धतीने मेथीची भाजी बनवून पहा, तुम्हाला नक्की आवडेल. सगळ्यात आधी कढईमध्ये सुकट भाजून घ्यावी. इथे आपण अर्धी वाटी सुकट घेतलेली आहे. सुकट हलकीशी भाजून झाली की ती एका प्लेटमध्ये काढावी व थंड होऊन द्यावी. थंड झाल्यानंतर सुकट हलक्या हाताने चुरावी व पाकडून घ्यावी आणि खाली उरलेला चुरा बाजूला काढावा. सुकट चांगली धुवून घ्यावी. त्यातील सर्व पाणी निथळून बाजूला ठेवून द्यावी. आता त्याच कढईमध्ये 2 टेबलस्पून इतके तेल घ्यावे. तेल गरम झाल्यानंतर त्यामध्ये अर्धा टीस्पून जिरे घालावे. जिऱ्याला मोहर आल्यानंतर त्यामध्ये 1 वाटी बारीक चिरलेला कांदा घालावा. कांद्याचा कच्चा फ्लेवर जाईपर्यंत तो चांगला परतून घ्यावा. कांदा परतत असतानाच त्यामध्ये 10 ते 12 लसणाच्या पाकळ्या टेचून घालाव्यात. लसणाच्या पाकळ्या देखील तेलामध्ये परतून घ्याव्यात. कांदा आणि लसूण व्यवस्थित भाजून झाले की त्यामध्ये सुकट घालावी. त्याचबरोबर अर्धा टेबलस्पून काळे तिखट व चवीनुसार मीठ घालून चांगले परतून घ्यावे. सर्व जिन्नस नीट परतून झाल्यानंतर त्यामध्ये मेथीची भाजी घालावी. इथे आपण 1 जुडी मेथीची भाजी स्वच्छ धुवून व चिरून घेतलेली आहे. मेथीची भाजी व मसाला व्यवस्थित मिक्स करून घ्यावा. आता या भाजीवर झाकण ठेवून भाजी शिजून द्यावी. प्रत्येक 2 मिनिटांनंतर भाजी चेक करत राहावी, जेणेकरून भाजी कढईला चिकटणार नाही. भाजीतील सुकट कच्ची राहू नये म्हणून भाजी झाकण ठेवून शिजवून घ्यावी. भाजी शिजल्यानंतर त्यावर थोडीशी तेलाची धार सोडावी. तेलाची धार सोडल्यानंतर भाजी पुन्हा एकदा हलवून घ्यावी. सुकटीतील मेथीची भाजी तयार आहे. जर तुम्हाला ही रेसिपी आवडली तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करा व आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.